मी डॉक्टर नैना गुरनुले, SCS गर्ल्स ज्युनियर कॉलेज पाचपावली नागपूर. आपण पुस्तपालन आणि लेखाकर्म या विषयाच्या पहिलं प्रकरण जे आहे भागीदारीची अंतिम खाती यामधील आपण उदाहरण आता मागील काही भागांमध्ये शिकत आहोत. तर त्यातील आपण प्रारूप पण अभ्यास केला, विविध समायोजनांचा अभ्यास केला, विविध पदांचा अभ्यास केला आणि आज जे आपण गणित घेणार आहोत सतीश आणि प्रमोद यांचे, यामध्ये आपल्याला एक नवीन अशी समायोजना आहे की बँक कर्जावर व्याज आपल्याला आकारायचं आहे. परीक्षा सूचीमध्ये दिलेलं आहे त्याबद्दल, तर ती छुपी समायोजना आहे ज्याचे आपल्याला दोन नोंदी करायच्या आहे आणि त्या आजच्या उदाहरणामध्ये मी तुम्हाला समजवून देणार आहे. बाकी पदे जे आहेत ते आपल्याला झालेली आहे, तरी आपण त्याची एकदा उजळणी करणार आहे आणि अशा पद्धतीने आजचं उदाहरण मी तुम्हाला समजवून सांगणार आहे. आजच्या भागामध्ये भागीदारीची अंतिम खाते यामध्ये आपण सतीश आणि प्रमोद यांचे उदाहरण समजून घेणार आहोत. सतीश आणि प्रमोद हे भागीदार आहे आणि आपल्याला त्यांच्या पुस्तकामध्ये व्यापार लेखा, नफा तोटा लेखा आणि स्थिती विवरण तयार करायचं आहे. परीक्षा सूची दिलेली आहे, समायोजना दिलेला आहे, उदाहरणाचं वाचन झाल्यावर उदाहरण सोडवायला सुरुवात करायची, त्या अगोदर व्यापार लेखा आखून घ्यायचा, नफा तोटा लेखा आखून घ्यायचा आणि स्थितीर्णाची आखणी करायची आणि त्यानंतर आपण समायोजना अभ्यासाला घेऊ. जसं पहिली समायोजना आहे, सवर्ण स्कंधांचं मूल्यांकन 15,400. अगदी पाठ झाला आहे तुम्हाला आता की सवर्ण स्कंधाची एक नोंद व्यापार लेखाच्या जमा बाजूला होते. व्यापार लेखा इथे बघा, सतीश आणि प्रमोद यांच्या पुस्तकात व्यापार लेखा आपण उघडलेला आहे, आखणी केलेली आहे, त्यामध्ये आपल्याला सवर्ण स्कंध जे आहे जमा बाजूला 15,400 घेतला आणि दुसरी नोंद जी आहे ती स्थिती विवरण मध्ये आपल्याला संपत्ती बाजूला घ्यायची आहे, सवर्ण स्कंध 15,400. त्यानंतर अदत्त मजुरी 500 आहे. परीक्षा सूचीमध्ये मजुरी बघायची दिलेली आहे, 1,000 मजुरीला टिक करून घ्यायचं आणि मजुरी व्यापार लेखाच्या नावे बाजूला येते. व्यापार लेखाच्या नावे बाजूला लिहिलं मजुरी 1,000 राशीच्या पहिल्या कॉलम मध्ये प्लस अदत्त मजुरी त्याच्यामध्ये केले 500 आणि लाईन आखून इथे बाहेर काढले आपण दुसऱ्या कॉलम मध्ये 1,500. अदत्त मजुरीची दुसरी नोंद जी आहे ती स्थितीवरण मध्ये देयता बाजूला होत असते. स्थिती विवरण देयता बाजूला अदत्त मजुरीची नोंद 500 रुपये आपण लिहिले आहे. पुढली समायोजना, बुडीत कर्जासाठी 800 रुपयाची तरतूद करून ऋणकोवर 3% दराने बुडीत व संशयित कर्ज निधी निर्माण करा. आपल्याला ही समायोजना करण्याच्या अगोदर ही पाचवी समायोजना बघायची आहे. 31 मार्च 2019 ना 2,000 चा माल विकला आणि वितरित करण्यात आला, परंतु लेखा पुस्तकात त्याची नोंद करण्यात आली नाही. म्हणजे काय आहे, विक्री केलेली आहे परंतु त्याची नोंद लेखा पुस्तकात झाली नाही, म्हणजे अनोंदित विक्री आहे, नोंद न झालेली विक्री. तर याची नोंद झाली नसल्यामुळे आपल्याला याची नोंद पहिले करावी लागेल. ती कशामध्ये होते, विक्रीमध्ये, कारण आपली विक्री 2,000 ने वाढते आहे, म्हणजे विक्रीमध्ये 2,000 प्लस करायचे आपल्याला. विक्री कुठे येतं, व्यापार लेख्याच्या जमा बाजूला. तर विक्रीमध्ये 2,000 प्लस करायचे अनोंदित विक्री म्हणून आणि दुसरी नोंद जी आहे ती स्थिती विवरणामध्ये संपत्ती बाजूला आपण ऋणको लिहितो, तर ऋणको कडून आपल्याला तेवढी रक्कम आता मिळणार आहे म्हणून आपले ऋणको वाढले, म्हणून ऋणको मध्ये प्लस करायचे अनोंदित विक्री रुपये 2,000. इथे बघून घ्यायचं विक्री किती दिलेली आहे, 68,000 ही लिहायची व्यापार लेख्याच्या पहिले जमा बाजूला. जमा बाजूला विक्री 68,000 प्लस अनोंदित विक्री ही समायोजनेमध्ये दिली आहे 2,000, त्याची नोंद आपण इथे केली. या दोघांची टोटल आपण आतमध्येच लिहिलेली आहे. त्यानंतर अनोंदित विक्रीची दुसरी नोंद जी आहे संपत्ती बाजूला ऋणको घेऊन घ्यायची. परीक्षा सूचीमध्ये 40,000 दिलेले आहे,
आणि तिकडे ऋणकोला टिक करून घ्यायचं आपण ते पद घेतल्यामुळे, त्यामध्ये प्लस अनोंदित विक्री 2000 करायचे. आणि यांची बेरीज दिनार कॉलम मध्येच घेतली आहे आपण. इथे पहिल्या राशीच्या कॉलम मध्ये 42000 अनोंदित विक्रीच्या दोन्ही नोंदी झाल्या. त्यानंतर बुडीत कर्जासाठी 800 ची तरतूद करून ऋणकोवर 3% दराने बुडीत व संशयित कर्ज निधी निर्माण करायचा आहे. म्हणजे आता ही आपल्याला नोंद करायची आहे बुडीत कर्ज. आपण पहिली नोंद करणार आहे ऋणको मधून मायनस करू, आणि दुसरी नोंद जी आहे ती नफा तोटा लेख्याच्या नावे बाजूला. संपत्ती बाजूला ऋणको जे आहे त्यामध्ये मायनस बुडीत कर्ज करणार 800, आणि त्याची दुसरी नोंद जी आहे ती नफा तोटा लेख्याच्या नावे बाजूला. हा जो फॉर्मॅट आहे याच्यामध्ये नवीन बुडीत कर्ज 800 रुपये आपण इथे नोंद केलेली आहे. त्यानंतर ऋणकोवर 3% दराने बुडीत व संशयित कर्ज निधी निर्माण करा, ही पण नोंद माहिती आहे. ऋणकोवर बुडीत कर्ज निधी निर्माण करा म्हणजे ऋणको जे आहे त्यावर आपल्याला काय करायचं आहे, 3% बुडीत कर्ज निधी निर्माण करायचा आहे. आता सद्यस्थितीत जे ऋणकोच आपलं बॅलन्स आलं असेल त्यावर हे 3% काढायचं. म्हणजे ऋणको मध्ये आपण काय केलंय, अनोंदित विक्री प्लस केलेली आहे, मायनस बुडीत कर्ज केलेला आहे या उदाहरणामध्ये. मग त्यानंतर जी राशी उरते, इथे ऋणको मध्ये अनोंदित विक्री प्लस केली, मायनस बुडीत कर्ज केलं, मायनस याच्यावर जे 41200 आले आहे यावर आपण 3% काय काढलेलं आहे, बुडीत व संशयित कर्ज निधी काढलेला आहे 1236. आणि यातून ही संख्या मायनस केल्यावर बाहेर आले 39964. 1236 कसे आले हे वर्किंग नोट मध्ये इथे दाखवलेलं आहे. ऋणकोवर 3% दराने बुडीत कर्ज निधी निर्माण करा. ऋणको आपण इथे हे जे तयार केलं आहे, ऋणको मध्ये अनोंदित विक्री प्लस केली, मायनस काय केले, बुडीत कर्ज, राहिले मग 41200. या 41200 वर 3% दराने बुडीत कर्ज निधी काढला तर किती येतो, 1236. म्हणजे बुडीत कर्ज निधी किती झालेला आहे, 1236. याची एक नोंद आपण ऋणकोतून इथे मायनस केले, आणि दुसरी नोंद जी आहे ती नफा तोटा लेख्यामध्ये नवीन बुडीत कर्ज निधी इथे 1236 लिहिली, आणि त्याची टोटल इथे आपण पहिल्या कॉलम मध्ये ठेवली आहे 2036. त्यानंतर रुपये 1800 चा माल नमुना म्हणून मोफत वाटण्यात आला, झालेली आहे समायोजना. याची एक नोंद जी आहे ती व्यापार लेख्याच्या जमा बाजूला, आणि दुसरी नफा तोटा लेख्याच्या नावे बाजूला. आपण जाहिरात म्हणून लिहत असतो. इथे व्यापार लेख्याच्या जमा बाजूला नमुना मालाचे मोफत वितरण 1800 लिहिले आपण, आणि दुसरी नोंद जी आहे ती नफा तोटा लेख्यामध्ये नावे बाजूला इथे जाहिरात म्हणून लिहायचं, आणि 1800 बाहेरच्या कॉलम मध्ये लिहिलं, कारण या उदाहरणात पहिल्याची जाहिरात दिलेली नाही. जर पहिल्याची जाहिरात दिली असती तर आपण त्यामध्ये 1800 प्लस केले असते, परंतु इथे पहिले जाहिरात परीक्षा सूचीमध्ये नाही आहे म्हणून आपण जाहिरात डायरेक्ट 1800 बाहेर लिहिलं. ब्रॅकेटमध्ये तुम्हाला दाखवलंय की काय आहे हे, नमुना मालाचे मोफत वितरण. त्या समायोजना झाल्या. आता आपण परीक्षा सूचीतील पद घेणार. स्कंद 8700 हा काय आहे, सुरुवातीचा साठा म्हणजे प्रारंभण स्कंद. व्यापार लेख्याच्या नावे बाजूला प्रारंभण स्कंद लिहिले 8700. त्यानंतर खरेदी 18300, व्यापार लेखा नावे बाजू. इथे खरेदी 18300 व्यापार लेख्याच्या नावे बाजूला लिहिलं. मजुरी झालेला आहे विमा 800, अनुत्पादक मजुरी 1400, गोदाम भाडे 600, विक्रीवरील वाहन व्यय 1200. हे चारही जे पद आहे हे जाणार नफा तोटा लेख्याच्या नावे बाजूला.
इथे लिहिलं आपण विमा 800, अनुत्पादक मजुरी 1400, गोदाम भाडे 600 आणि विक्रीवरील वाहनवय 1200. नफा तोटा लेख्यामध्ये आपण हे चारही अनुत्पादक मजुरी विमा गोदाम भाडे विक्रीवरील वाहनवय हे अप्रत्यक्ष खर्च आपण नफा तोटा लेख्याच्या नावे बाजूला आपण इथे लिहिलेली आहे. त्यानंतर विक्री परत 600 हे विक्री मधून आपण मायनस करणार व्यापार लेख्याच्या जमा बाजूला. विक्री 68,000 लिहिले होते आपण पहिलेच आणि अनोंदित विक्री प्लस केली होती आणि 70,000 आले होते. यातून विक्री परत 600 रुपये मायनस केले बाहेर आले 69,400. निर्यात कर 1,400 हा येणार आहे नफा तोटा लेख्याच्या नावे बाजूला. इथे निर्यात कर 1,400 आपण लिहिलं नफा तोटा लेख्यामध्ये नावे बाजूला. सीमा शुल्क कस्टम ड्युटी म्हणजे विदेशातून काही माल आणल्यावर आपल्याला त्याचा कस्टम ड्युटी आपल्याला पे करावी लागते आणि त्या जे हे जे सीमा शुल्क आहे उत्पादनाशी संबंधित खर्च असल्यामुळे हा येतो व्यापार लेख्याच्या नावे बाजूला. इथे व्यापार लेख्याच्या नावे बाजूला सीमा शुल्क 800 रुपये. ऋणको झालेला आहे गुंतवणूक 15,700 संपत्ती बाजूला. स्थितीर्णामध्ये संपत्ती बाजूला गुंतवणूक 15,700. कारखाना भाडे 1,600 व्यापार लेख्याच्या नावे बाजूला. व्यापार लेख्याच्या नावे बाजूला कारखाना भाडे 1,600. टपाल आणि तार 400 नफा तोटा लेख्याच्या नावे बाजूला. नफा तोटा लेखा नावे बाजू टपाल आणि तार 400 रुपये. विक्री आपण लिहिलं आहे व्यापार लेख्याच्या जमा बाजूला. लाभांश 2,000 हा काय आहे प्राप्त लाभांश आहे उत्पन्न आहे म्हणून नफा तोटा लेख्याच्या जमा बाजूला लिहायचं. लाभांश 2,000 नफा तोटा लेख्याच्या जमा बाजूला. खरेदी परत 500 खरेदीतून मायनस करायचा आहे व्यापार लेख्याच्या नावे बाजूला. खरेदी 18,300 लिहिलं होतं त्यातून खरेदी परत मायनस 500 बाहेर आले 17,800. धनको विविध धनको 13,000 देयता बाजूला. विविध धनको 13,000 देय स्थितीवरण मध्ये आपण देयता बाजूला लिहिले आहे. त्यानंतर याला स्टार करून ठेवायचं. ही एक नवीन समायोजना परत अभ्यासाला आलेली आहे. 10% बँक कर्ज 8,000 रुपये राशी आहे आणि कर्ज केव्हा घेतलं हे लक्षात घ्यायचं आहे 1/7/2018 आणि आपल्याला मग याच्यावर जी छुपी समायोजना म्हणतात त्याला गुप्त समायोजना. ही समायोजना म्हणजे याच्यावरचं आपल्याला 10% दराने व्याज काढायचं आहे. मग ते व्याज आपल्याला कधीपासून घ्यायचं आहे 1/7/2018 पासून. जर आपण महिने मोजले जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी फरवरी मार्च 9 महिन्याचा आपल्याला इथे व्याज काढायचा आहे. वर्किंग नोट मध्ये तुम्हाला काढून दाखवलेला आहे. इथे 10% बँक कर्जावर व्याज कर्जाची राशी आहे 8,000 आणि 1/7/2018 ते 31 मार्च 2019 पर्यंत 9 महिने होता म्हणून 8,000 10% दराने म्हणजे 10/100 आणि 9 महिन्याचे म्हणजे 9/12 12 महिन्यापैकी आपण 9 महिन्याचं व्याज घेत आहे. याचं जर कॅल्क्युलेशन केलं तुम्ही किती येतं 600 रुपये म्हणजे बँक कर्जावर आलं व्याज 600 रुपये
ते आपल्याला बँक कर्जामध्ये प्लस करावं लागेल आहे देयता बाजूला. इथे स्थितीवरण मध्ये देयता बाजूला 10% बँक कर्ज आहे 8000, पहिल्या राशीच्या कॉलम मध्ये लिहायचं प्लस कर्जावर व्याज, म्हणजे बँक कर्जावर व्याज 600 आलेलं आहे 9 महिन्याचं, आणि दोघांची बेरीज करून बाहेर काढले 8600. बँक कर्जावर व्याज म्हणजे आपला खर्च आहे, कारण आपल्याला ते व्याज द्यायचं आहे, म्हणून त्याची दुसरी नोंद नफा तोटा लेख्याच्या नावे बाजूला लिहितो आपण. नफा तोटा लेख्यामध्ये नावे बाजूला बँक कर्जावर व्याज 600 आपण इथे नोंद केलेली आहे, दुसरी नोंद. त्यानंतर इतर प्राप्ती 1000, याची जी नोंद आहे ती नफा तोटा लेख्यामध्ये जमा बाजूला आपण लिहिणार आहे. नफा तोटा लेख्यामध्ये इतर प्राप्ती, प्राप्ती हे जे आहे उत्पन्नाचं पद आहे, 1000 आपण कुठे लिहिलं, नफा तोटा लेख्याच्या जमा बाजूला. आता पूर्ण समायोजना झाल्या, नोंदी झाल्या, आता लेखे आपल्याला बंद करायचे आहे. पहिला व्यापार लेखा नेहमीप्रमाणे समाकलन बाजू आणि विकलन बाजूची बेरीज करून घ्यायची. समाकलन बाजूची बेरीज झाली आहे 86600, त्यातून विकलन बाजूची बेरीज जर मायनस केली तर सकल लाभ येतो 56200, आणि इकडच्या बाजूची बेरीज पण येते 86600. आता हा 56200 जे आहे हा सकल लाभ आपण नफा तोटा लेख्याला घेऊन जाऊ. नफा तोटा लेख्याला जमा बाजूला सकल लाभ आणला 56200. आता इकडे पण जमा बाजूची बेरीज करायची, नावे बाजूची बेरीज करायची. जमा बाजूची बेरीज आलेली आहे 59200, त्यातून नावे बाजूची बेरीज मायनस केली तर शुद्ध लाभ येतो 48964. हा 48964 समप्रमाणात इथे दोघांनाही वाटून दिलेला आहे, वर्किंग नोटमध्ये तुम्हाला काढून दाखवलेला आहे. हा शुद्ध लाभ आपण आता देयता बाजूला घेऊन जाऊ. इथे या उदाहरणामध्ये भांडवल दिलेलं नाहीये, तरी पण इथे सतीशचे भांडवल डॅश केला आपण, प्लस शुद्ध लाभ 24482 आपण बाहेर काढले 24482. प्रमोदचे भांडवल पण दिलेले नाही, तरी डॅश करून इथे प्लस शुद्ध लाभ घेतले 24482, आणि बाहेर आले 24482. आता दोन्हीकडच्या संख्या बघून घ्यायच्या बाहेर काढल्या आहेत की नाही, आणि त्यानंतर दोघांची काय करायची, बेरीज करायची. बेरीज केली असता संपत्ती बाजूची बेरीज येत आहे 71064, आणि देयता बाजूची बेरीज येत आहे 71064. अशा रीतीने आपलं उदाहरण टॅली झालेलं आहे, आणि हे उदाहरण तुम्हाला समजलं असेलच. या पुढील उदाहरण सुद्धा तुम्ही या पद्धतीने करून बघायचे आहे, आणि तुम्हाला आता पुढील भागामध्ये आपण पुढील उदाहरण अभ्यासाला घेणार आहोत.